Right now, it's 30 degrees Celsius and mostly is the 28th of May 2026 at 11:18. Right now, it's 30 degrees Celsius and mostly sunny. To ensure your safety and passengers, please keep your eyes on the road. Fast.
चला मावशी बरोबर चला पोट जेवायचं चला पुढे उज्ज्वल होतं ना तेव्हापासून काय सुट्टी काढायला येत नव्हतं काय परत मग ते चेकमेटमध्ये आले मग चेकमेटमध्ये येतो सांगलीला येत होती ना गाडी सारखं येते महिन्यात एकदा दोनदा भेटतोच आमचा ऑफ असल्यावर ते हायवेला कॅशला येत होतं ना मार्केट यार्डमध्ये तीन चार पाच वेळा सांगितलं ते मग देवाला कधी तर आलं तरी या
कुंभार